पलीकडून जायचं ना, गर्दी आहे त्यांना एवढा त्रास होतो, चालता येईल सर. ते भाड्याचे बाउन्सर घेतले की चालले साईड साईड एक 2 वाजता मध्ये ॲक्च्युअली टायमानुसार चालत होते. मागच्या पण दुसरे आहेत ना गणपती. पोलीस निघाले. साईडला फक्त बोर्ड आहे. तिकडे पब्लिक घुसली आहे.
थोडी वेळ सांगितलं तर तुम्ही कोण आलंच नाही अरे यार अजय देवगन को बोला उसको वेट कर रहे हैं छोटे देवगन को बोला आम्ही नीट बघायला मला माहितीच नाही एकदा बघितलं ते व्हॉट्सअपमध्ये गाड I can't see shit from
इकडनं घे मोबाईल डाऊन करू नकोस सबको टॅग कर दे सबको टॅग कर दे नाही होणार नाही होणार या फोटो का रे काय झालं आवाज गेला पुढची बरी पार्टी देणार आहे तसं नाही त्याला लिहून पाहिजे नीट गेला आपण नीट पोचला कुठे असे 10 पोस्टर लागले मार्गदर्शन सूचना पूर्ण पण वाचण्याची असे 10 पोस्टर लागले दादा मी सांगतो हॅलो हॅलो